तारखेला गोव्याची निवडणूक होणार आहे. गेल्या 5 वर्षापासून गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. वेगवेगळ्या प्रकारची काय कामं या सरकारनं केली सर्वांनीच आपल्या समोर सांगितलं. खूप मोठ्या प्रमाणात गोवा बदलत आहे, मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होत आहेत. पण या सरकारचं वर्णन हे जर एका शब्दामध्ये मला जर कोणी करायला सांगितलं, भारतीय जनता पक्षानं गोव्याला काय दिलं, भारतीय जनता पक्षानं गोव्याला एबल लीडर आणि स्टेबल गव्हर्नमेंट दिली, हे भारतीय जनता पक्षाने 5 वर्षामध्ये दिली. एक काँग्रेसचा असाही काळ आम्ही बघितला आहे की रोज इथला मुख्यमंत्री बदलायचा. म्हणजे आम्ही समजा महाराष्ट्रातनं आलो आणि पेडणेतनं त्या ठिकाणी काणकोणपर्यंत जायचं ठरवलं तर आम्ही पेडणेत असणारा दुसरा मुख्यमंत्री असायचा आणि काणकोणला पोहोचलो तर दुसरा मुख्यमंत्री असायचा. अशा प्रकारची एक अवस्था ही देखील या ठिकाणी बघितली. एक इन्स्टॅबिलिटी, एक आयाराम गयारामची संस्कृती, केवळ स्वतःच्या स्वार्थाकरता राजकारण करणारे काही मूढभर आमदार, हे कधी इकडे कधी तिकडे, जिथे स्वार्थ तिकडे, आणि त्यातनं या गोव्याला लुटण्याचं काम, या गोव्याला मागे नेण्याचं काम, हे देखील या गोव्यामध्ये आपण बघितलं. पण गेल्या 5 वर्षामध्ये सुरुवातीला मनोहरभाई पर्रिकर यांच्या नेतृत्वात आणि त्यानंतर लक्ष्मीकांत पार्सेकरजींच्या नेतृत्वात या गोव्याने ज्या प्रकारचं विकास करणारं सरकार बघितलं, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार बघितलं. गोव्याच्या इतिहासातला एक सुवर्ण काळ हे 5 वर्षाच्या सरकारमध्ये लिहिण्याचं काम हे खऱ्या अर्थानं मनोहरभाईंनी केलं. हा कदाचित योगायोग असेल. मी तुम्हाला मुद्दाम एक गोष्ट इथं सांगावीशी मला वाटते. महाराष्ट्रात निवडणुका सुरू होत्या. महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनायच्या अगोदर त्यांच्या हातात अध्यक्षपदाची धुरा होती. आणि कोल्हापूर जिल्ह्यामधलं करवीर या मतदार क्षेत्राच्या निवडणुकीसाठी आले होते. मी मगापासून वाट बघत बसलो होतो की साहेब येऊ देत मग बोलायला सुरू करायचं. पण कोल्हापुरातही तेच घडलं होतं, इथंही तेच घडलं. तिथंही मी बोलायला सुरू केलं, अर्धा झाला होता आणि फडणवीस साहेब आले. आज सुद्धा तोच प्रकार आहे आणि फडणवीस साहेबांना पुढे जायचं आहे. त्यामुळे मी जास्ती वेळ न घेता मी अगदी 5 मिनिटात माझे विचार इथं संपवण्याचा प्रयत्न करतोय. मी बोलता बोलता तुम्हाला मगाच सांगत होतो, तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. या देशाचं पंतप्रधान पद भूषवल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक करून अतिरेक्यांची झोप उडवणारा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींचं नाव आम्ही सगळे आदरानं घेतो. नोटाबंदी करून गरीब आणि श्रीमंतीचा फरक कमी करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी साहेबांनी केला. असा एक चांगला पंतप्रधान आमच्या देशाला मिळालाय. आमका सगळ्यांना खबर असा 2012 सालाच्या वचननाम्यान आम्ही लोकांक इलेक्शनाक फुडें गेले आणि एक वचननामो दिलो की गोंयांतल्या प्रत्येक भगिनीक आमकां कितें तरी दिवपाक जाय. कारण इतकेंच की ज्यो हाऊसवाईफ म्हणटा त्यांचे स्वताचे पॉकेट मनी कितें तरी आसचे, अशें म्हणून साधारणपणे आयज पर्यंत 2012 ते आयज 2017 पर्यंत 1.5 लाख महिलांपर्यंत गृह आधार स्कीम आम्ही पावयले.